आई काय करतो आज? या 3 कैऱ्यांचा लोणचा करते. किरमाट. आम्ही लहान असताना आई आम्हाला परीक्षा संपली की आम्ही असरुंडीला जायचो. तेव्हा मग सुट्टीमध्ये आई आमच्या परसवात एक लिंबणीचं झाड होतं, त्याची लिंबाची सरबत, आमच्या परसवातल्या कैरींचा खिरमाट, कधी कधी करवंदाचा पण खिरमाट करून द्यायची. आज आई आता दाखवतो आईच्या हातच्या खिरमाटाची एक वेगळीच चव असा. आता मुंबईत असल्यामुळे आपल्या काय करवंदा गावाची नाही आणि कैऱ्या पण आम्ही खायना शोधून आणलो. असवंडे आमच्या परसवात फुकट मिळायची, आता हे आता विकत आणलो. तुमका दाखवतो तसं तुम्ही पण करा. किती घेतलं वाई ते कैरी आपण? 3 कैरी होत. 3 कैरी घेतलो ना. साल काढून घेऊया ना. 3 आंबे कोवळे. मी तुम्हाला साल काढून फोडी करून देतोय. तर आया तू रेसिपी करतस ते सगळ्या लोकांना आवडतात, पण तांदळात जसे खडे असतात तसे काय लोक असत ती सांगतात की म्हाताऱ्या माणसांका कामाक करूक लावतास किंवा ते का कष्ट करूक लावतास, तर त्यांना वाईट जरा सांग काय विषय असता तो. म्हाताऱ्या माणसांका करूक लावित नाही, त्यांना शिकायचा असता म्हणून माझ्याकडून शिकान घेतात. मी करते नका करूची आवड असता. आहे आमची खरी सुगरण असतात, तिका आधीपासून तिने केलेला 5-50 लोकांचा पण जेवण ती एकट्यान करायची चलतं ना. आता आमच्या इतक्या काम केलं नसत ना, तेवढा कोणीच केलेलं नसत. आणि आम्ही कधी मे महिन्यात गावी गेलो तर आमचे पण तेवढेच लाड करायची. म्हणजे आमच्याकडे बाबा शेतीचा काम होता म्हणून आम्ही लहान मुलं होतो, आमच्याकडे आम्ही काय मागवता द्यायची, खिरमट करून देई, सरबत करून द्यायची. काय आधी कोणाची पोरगी येत हो ती सुद्धा सगळी आमच्याकडे कसा असून हिवाळा असून येत पोरगी, पण आमका कधी कंटाळत नाही. आणि योग असो कामा करणार म्हाताऱ्या माणसांचा व्यायाम पण असता, त्यामुळे वाईट जरा हालचाल म्हणून काहीतरी करायचा. आणि आता आम्ही आईकडनं आम्ही भरपूर शिकलो, पण काय वेळेला विसरूक होता की काय घालायचा काय नाही. आणि आता ह्या व्हिडिओ आम्ही करतो म्हणजे आमच्या पण लक्षात राहतं की आई काय घालता, म्हणजे आम्ही परत बनवताना आमका पण समजता की काय घालू पाहिजे आता काय कसा करू खायचा. तर ह्यो आठवणींचो ठेवो असा व्हिडिओच्या स्वरूपात आम्ही ह्यो ठेवतो. तर त्यात ऐक काय काम करूक लावायचं असो काय आमचा हेतू नाही. तिची अगदी काम करूक लावायचंच नाही माका बसून कंटाळो याचा म्हणून पोरग्यात बरोबर हौशीन काहीतरी मी करते आहे ना. तर आहे म्हणता पातळ पातळ काढ कैरीची फोडी आहे, म्हणजे आहे दात नाही होत, चोकून तरी खायत. खोकलो लागतं एवढे करू बारीक, मोठे करू बारीक कर, मोठे कर. तर आई तुझ्या गावाबद्दल पण लोक विचारतात, तर ताव आहे जरा सांग आता खायचा गाव तुझा? आता माझं गाव असरोंडी, कणकवली, मालवण तालुक्यात असरोंडी गाव माझं. माझ्या वाडीचं नाव जुनावाट. जुनावाटावरच परब, जुनावाटावरचे परब वसंत बाबा. आणि तुझा ह्या खायचा माहेर माझा सांडव्याचे परब. सांडव्याचे परबच, पण ते गोत्र वेगळा आमचा म्हणून. आणि परभाग स्वर्गती झाले. आणि पंजोळ तुझा? पंजोळा माझा दामगोडचे ठाकूर ना. आहे तू जेवण कधी वाजता बनवतो, कधी वाजता कुठं लागलो जेवण? आता मी साधारण समजाक लागला, भावंड आम्ही 5-6 होता ना. तेव्हा आई एकटीच, वडील मुंबईत असायचे, आई कोणाच्या दुसऱ्याच्या शेतात जाऊन आमची थोडीशी शेती करायची. मग तेव्हापासून काहीतरी भात डाळ पिठला भात करू शिकलो. त्यापासून मग सण सुद्धा आम्ही करू. लोक बाकीच्या जेवण होच्या वगैरे आम्ही जेवण सुद्धा मोकळी होताना तुझी ना. 4 बहिणी आणि 2 भाव. 4 बहिणी 2 भाव. तुझा नंबर किती? माझा नंबर 2 आहे ना. तर तेव्हापासून आई आमची बनवताना आई आमच्या कायव जरी केल्यान, वेळा वाकड्या जरी केल्यान, तर ते काय चव ही असणारच. त्यामुळे मी जेवण दिलं आणि त्यांना माहित नाही मी इलं. आज म्हणतात फोडण्याची चव वेगळी कशी, आवाकाडे घालता ती फोडणी वेगळी, आजची फोडणी वेगळी. तर बाबी म्हणता बेबी इली आईला हा माझी बहीण तेव्हाच म्हणाले चव वेगळी लागली. बरोबर. तर त्यामुळं आईची ख्याती लांब पर्यंत पोचरलेली असता जेवणाची. एकीची काढ आणि एक ठेव. चटणी तर आज या कैरीचा खिरमाट
यवतला असो आम्ही. तर आहे ते काय जास्त काय साहित्य लागत नाही ना ते का? नाही ना, मसालो, गुळ आणि तेल, मीठ. खावचं तेल आणि मीठ. पण ते आम्ही केलं होतं त्याची चव आहे करत तशी लागत नाही. आईचा हात लागूच होय प्रत्येक पदार्थात. प्रत्येकात चव येते. मसालो नंतर वर तेल, गुळ. तर आई बरीच लोक म्हणतात की तुम्ही तुझी नातवंडामध्ये मध्ये बोलतात. मी सांगतोय मला आवडतात माझी नातवंड. आई आमची आता काय काय गोष्टी विसरता म्हणून आमका आठवण करून द्यायची लागते. आठवण करून द्यायची लागते. आवडा नातवंडामध्ये लहानपणीची काय काय गोष्ट पत्रू माझ्या मध्ये नाही गेला तरी मला चेंज पडत नाही. पत्रू पण आहे माझा. आई आता पणजी झालेली आहे का? आजीवरनं पणजी झालेली आहे. एक पंथीवर आणि एक पंतू. एक पंथी एक पंतू. काय काय लोक समजून घेतात पण काय काय लोकांका कशी तिरसटच असतात. त्यांना काय कळत नाही. मध्ये मध्ये आमका बोलायचं नसता. आई कशी कॅमेरा समोर विचारता कायची गोष्ट तर तिका ती आठवण करून देऊसाठी मध्ये आमका बोलायचं लागतं. बाकी तसं काय ह्या नाही. तर आज म्हणजे बरेचसे कमेंट येतात. बऱ्याच लोकांका खूप लोकांका आईन गोडीदार दाखवल्यान ते आवडली. तर त्यामुळे हे 4-5 कमेंट होते त्याच्याबद्दल आम्ही प्रश्न घेतलो हे. तर काहीतरी आईचो लाईव्ह पण करूया आपण युट्यूब लाईव्ह. तुमचे काय प्रश्न असतील तर आमका सांगा. त्या लाईव्ह मध्ये आपण आईकडनं ते प्रश्नांची उत्तर आपण घेऊया आईकडनं. देईन मी येतील तशी आहे ना. आईची मालवणी पण लोकांका आवडता. नंतर बऱ्याच लोकांका आईकडे बघून त्यांची आई आजी यांची आठवण होता. तर ता एक खूप महत्वाची गोष्ट आहे ती. तर हे बघा आम्ही आता असे बारीक बारीक फोडी करून घेतो ना कैरीचे. एका असा काय कैरीचो लोणचेचो जांबू होयो किंवा खायचो होयो असं काय नाही. कसलो असलं तरी गावात तो हापूसचे आंबे पडताना त्याचे पण करायचं ना आपण. पडायचे घेतरायचे आंबे त्यांचे आणि अशी भेदका पण घालायचो ना सुकत. तर किती सुकत आणि ती मग लोकांची जण खायच कोणी भेदका वगैरे आम्ही करायचो. पण ती आता करू गावात नाही. आम्ही अडकलो असो मुंबईमध्ये. आमच्या आईचा जीव नुसतो हलता. आईचा जीव नुसतो आई आमच्या स्वप्ना पडत. आंबे आंबे पड दिसतात घराच्या बाजूचे. खायचे पिळे आंबे पडतात माझ्या खाळ्यात. पण ते आता खाऊ गावत नाही. वांढरांची झण झालेली आहे. माकडांची. वांढरा आता आशीर्वाद देत असतील आई आंबे खाऊन. आता 3 चिकवाची झाडा किती चिकू धरले असते नाही तर काय. थोडे पान थोडा एवढं चिकू. गेल्या वर्षी आम्ही खाल्लं खायला असती ना उता. गेल्या वर्षी आई आमची होती कणकोलीक होती लॉकडाऊन मध्ये. या लॉकडाऊन मध्ये आई काय जाऊ गावला नाही. आम्ही पाठवलं पण नाही. म्हटलं हेच राहू. तरी पण सगळं गोंधळ झालेलो. घराकडे माकडांका वांढरांका कितीतरी खाद्य तयार करून ठेवलेला. त्यांची सोय चांगली झालेली आहे वांढरांची. चिकवाची 3 झाडा आहे. चिकू नारळ किती, पेरू किती आणि फणस. तर बघूया आता काय या लॉकडाऊन संपला आणि जाऊ गावला 10 दिवसात. तर बाकीचा दाखवूया काय बाकीचे पदार्थ दाखवूया. बाकीचे मग दाखवू तुमचा. जेवढे शक्य होती तेवढे तुमका दाखवूचो प्रयत्न असा आमचो. आणि बाकीचे पण व्हिडिओ तुम्ही बघा. आईचे कशी आई जरा हल्ली जमत नाही त्यामुळे आम्ही थोडे व्हिडिओ टाकतो मध्ये मध्ये. तर तुम्ही बाकीचे व्हिडिओ पण बघा. आणि कोणी कोणी किरमाट खाल्लं असं आता पण सांगा. लहानपणी मामा आजोळाक जाऊ. आम्ही खूप खाल्लो. आजोळाक जाऊ किरमाट रायता फणसाची भाजी. फणसाच्या गोट्यांची भाजी पण राहिली नाही आपली दाखवची भाजी. गोटी उकडून पण आहे नुसतेच. ते पण खाण्यात मजा होती. ती आता दिसत नाही. आणि गोडी कोकम सरबत केल्यावर तर आपण आपला रतांबे दाखवचे राहिले ना. सगळ्यात दाखवता असं दे दाखवूया काय हरकत नाही. तर हे बघा कैरीची साली काढून आम्ही त्याची बारीक फोडी करून घेतलो ना. हे आता मीठ घालतो. मीठ घालतो ना त्याच्यात. अंदाजानुसार मीठ घालायचा. ढवळायचा व्यवस्थित. काढतोय मसालो मसालो आणि मग गुळ आणि मग ते
तर बरीच लोक आईचो मोबाईल नंबर मागतात. आई देऊया काय घे गजाली मारू. आई दिवसभर टीव्ही बघून कंटाळता आमची. वाईट जरा सकाळ संध्याकाळ पाय मोकळी करून जाता बाहेर. त्यानिमित्तान गजाली तरी मारीत. गुळ बारीक करू होतं मसालो ना. आमचो मालवणी मसालो असा. मसाल्याची पण आम्ही तुमका दाखवतो कृती कशी करूची ती. ह्या टाकलं तरी चालत, मिरची पूड पण टाकली तरी चालत ना. तर तसा खिरमाट तुम्ही करून बघा आणि खावाने आमका कळवा. नुसते खाऊनच राहा नको. कळू पण वया कसा झाला आता. हो सांगितलं तुम्ही केला तर बघितला बघलाव आणि आम्ही केला बरा वाटला. मसाला घालूया काय माहिती नको बघूया कलर गेलो ना. आता किती गुळ घेत ना. ह्या गुळ घालते. गुळ पण टाकू का त्याने एकदम मस्त चव येता. आंबट गोड तिखट. बस एवढं ऐकलं. आम्ही दुपारचं सुरुंगीला असताना दुपारी आमच्या आई जेवल्यानंतर करून द्यायची ना. आम्ही मांडव बांधायचं, मांडवात जाऊन खायचं. भाई मी योगेश आणि हे दोघं तुम्हीच पण लिंबा काढून तांबी टाकायला नेऊन तांब्यात करायची का. लिंब जेरवायचं काम गेली बिचारी. एकदा ना 2-3 पण लिंबा घालवली रंगुनी कुठलीला तेवढी दुसऱ्या वर्षात नेली लिंबू मोठी होती. हो. तर प्रत्येक खाद्यपदार्थाबरोबर आपली आठवण असता होय ना. हे प्रत्येक खाद्यपदार्थाबरोबर आपली आठवण असता आणि तो ते करताना पदार्थ आपल्याला ते आठवणी आठवतात. खैताय खायचा खोबरेल तेल ना. घाण्यावरचं असा लाकडी घाण्यावरचं असं या खोबरेल तेल. तर ह्याची पण एक चव वेगळीच लागता. आणि आपल्याकडे पपनीस पण होतं ना. पपनीचं झाड हो. सगळा त्यांच्या बरोबरच गेला खूप आहे. मी काय सांगायचं कारण गेले तिथून गाडी मोल झाला सगळा. बाबा आजोबा आमच्या असताना लय मजा यायची. त्याची लक्ष्मी त्याच्या बरोबर तसं झाला. ते पाणी सुटलं. पण हे बघा झाला लोणचा. खिरमाट झाला नाही तयार. हा खिरमाट तयार झाला. पाहिजे जरा चव तर माकाच दे त्यांच्या निमित्तानं. मीच बघतोय आता काय झालं. मग मीठ लागला. मी का पण एकदाच घालते. मीठ लागलं नाही तर परत घालायचं. तर आई खिरमट झाला ना तयार. तयार झाला. खावा खाऊन बघा आणि तुमच्या पोरगे टोरग्यांचा करून घाला किंवा करून सांगा. म्हणजे ते पण तुमची आठवण काढती मोठेपणी. या बघा अगदी चलता चलता आयन केल्यान दिसा कत्ता म्हणजे तोंडाक तुमच्या पाणी सुटतं बघलास की. माझ्या आता व्हिडिओ शूट करताना तोंडाक पाणी सुटतं. वाय जरा खाऊन बघलंय मी तर मस्तच झाला. चटपटीत झाला ना हे. खाऊन बघा. लहानपणीची आम्हाला आठवण आली. आमची आई आमका अशीच करून द्यायची. आम्ही एप्रिल मध्ये आमची परीक्षा झाली की आम्ही बैलगाडीने बाबा आजोबा आमका सुरुंडी घेऊन जायचे. तर तेव्हा कधी एकदा आमच्या सुरुंडीक जातो असं आमका वाटायचा. कोण वारगे आहे बघा आहे लहान असते ना. आहे पण आमचे खाऊन बघता दात नाही होत. आज रात्रभर. तर तुम्ही पण करून बघा या खिरमाट आईन दाखवलेला आणि आमका कळवा कसा झाला आता.